Hello students, in last lectures we have seen that the new estimation method, which is known as Bayesian estimation method, and also we have seen one example of Bayesian estimation method or Bayes estimate. ओके, म्हणजे लास्ट लेक्चरला आपण बेजियन एस्टिमेशन मेथड ही डिस्कस केलेली आहे आणि त्याचं एक एक्झाम्पल सुद्धा आपण स्टडी केलेलं होतं. ओके, सो या लेक्चरमध्ये पुन्हा आपण बेजियन एस्टिमेशन मेथडचं की बाकीचे एक्झाम्पल्स आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो लेट्स स्टार्ट विथ एक्झाम्पल नंबर 2. ओके, लास्ट लेक्चरला आपण बर्नॉल डिस्ट्रीब्यूशन डिस्कस केलं होतं. Okay, so question number 2 or example number 2 is okay. The PDF of random variable capital X is Poisson distribution. Okay, random variables distribution आहे Poisson distribution with parameter lambda for which prior distribution is exponential with mean 1. Okay, prior distribution म्हणजे लॅम्बडाचं डिस्ट्रीब्यूशन आहे exponential with mean 1. Obtain Bayes estimate assuming squared error loss function if sample of size 20 yields summation xi over I is equal to 1 to 20 is equals to 100. ओके, काय काय दिले बघा आपल्याला व्यवस्थित. रँडम व्हेरिएबल x जो आहे त्याचं डिस्ट्रीब्यूशन दिलेलं आहे पॉइसन आणि पॉइसन डिस्ट्रीब्यूशन विथ पॅरामीटर लॅम्बडा, आणि तो जो लॅम्बडा आहे तो आपण परत रँडम म्हणत असतो बेजियन एस्टिमेशन मेथडमध्ये. So the distribution of lambda is for which prior distribution is exponential with mean 1. So lambda follows exponential with parameter 1. Also loss function is given, which is square error loss function, and summation xi is also given, which is summation xi is equals to 100. ओके, सो एवढी इन्फॉर्मेशन आपल्याला दिलेली आहे आणि एवढ्या इन्फॉर्मेशनच्या बेसवरती आपल्याला काय करायचं आहे, एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. ओके, सो सोल्युशन मध्ये बघूया आपण. सो गिवन दॅट सॅम्पल साइज एन इज इक्वल टू 20. ओके, सॅम्पल साइज 20 दिलेलं आहे. ऑल्सो प्रायर डिस्ट्रीब्युशन ऑफ पॅरामीटर. ओके, आपण थिटा घेऊ शकतो किंवा लॅम्बडा घेऊ शकतो. ओके, इथं तर लॅम्बडा दिलाय त्यामुळे लॅम्बडा आहे असं कन्सिडर करूया. So prior distribution of lambda is pi lambda is equals to, okay, so pi lambda is equals to pi theta is equals to theta into e raised to minus theta x. Okay, it actually lambda घ्यायला पाहिजे होता. So x greater than equal to 0 and 0 otherwise. Okay, सो मीन 1 म्हटले. ओके, एक्सपोनेन्शियल विथ मीन 1. सो इथं थिटाची किंवा लॅम्बडाची व्हॅल्यू 1 होईल, विच इज इक्वल्स टू ई रेस टू मायनस लॅम्बडा. ओके, म्हणजे इथं थिटाच्या जागी जर आपण लॅम्बडा पुट केला तर तो होईल लॅम्बडा इंटू ई रेस टू मायनस लॅम्बडा एक्स, आणि लॅम्बडाची व्हॅल्यू इथं 1 आहे, मीन 1 म्हटले त्यामुळं लॅम्बडाची व्हॅल्यू 1 होईल. सो इट इज ई रेस टू मायनस लॅम्बडा. ई रेस टू मायनस लॅम्बडा, इथं लॅम्बडा पाहिजे. ओके, लॅम्बडा ग्रेटर दॅन इक्वल टू 0. ओके, लॅम्बडा ग्रेटर दॅन इक्वल टू 0, 0 अथर म्हणजे आपला रँडम व्हेरिएबल लॅम्बडा आहे, मीन त्याचं 1 आहे. ओके, कळलं ना. म्हणजे इथं काय ऍक्च्युअली येणार आहे, ई रेस टू मायनस थिटा इंटू लॅम्बडा असं पाहिजे, एक्स नाही तर लॅम्बडा पाहिजे. ओके, आणि थिटाची व्हॅल्यू मीन 1 त्यामुळे थिटाची व्हॅल्यू 1 होईल. सो इट इज ई रेस टू मायनस लॅम्बडा. ओके, नेक्स्ट इज the given distribution of random variable x is x follows Poisson distribution with parameter lambda. So fx lambda is equals to Poisson distribution of PMF with respect to parameter lambda is e raised to minus lambda lambda raised to x divided by x factorial. Lambda takes values from 0, 1 to up to so on 0 otherwise. Okay, so its likelihood function is lx lambda is equals to. ओके, आता याचं लाईकलीहूड फंक्शन आपण डिस्कस ऑलरेडी केलेलं आहे मागील लेक्चर्समध्ये, ते तुम्ही परत व्हेरीफाय करून लाईकलीहूड व्यवस्थित लिहून घ्या. सो इट्स लाईकलीहूड इज ई रेस टू मायनस एन लॅम्बडा लॅम्बडा रेस टू समेशन एक्स आय डिवायडेड बाय प्रोडक्ट ओवर आय इज इक्वल टू 1 to n एक्स आय फॅक्टोरियल.
Okay, xi factorial. So therefore joint distribution of sample and lambda is, okay, आपल्याला joint distribution काढायचं होता. So joint distribution is likelihood into prior distribution. Okay, likelihood into prior distribution. So likelihood lx lambda into pi lambda is equals to, पहिल्यांदा इथं likelihood लिहून घेऊया, e raised to minus n lambda lambda raised to summation xi divided by product of xi factorial, हे झालं आपलं likelihood into prior distribution फक्त आपलं e raised to minus lambda आहे. So this is e raised to minus lambda. Okay, okay, next page वर येऊया आता. Okay, so product is equals to, ओके, आता आपलं इथं जे लास्ट स्टेपला आहे e रेस टू मायनस n लॅम्बडा इंटू e रेस टू मायनस लॅम्बडा, त्यामध्ये मायनस बेस सेम आहे, ई बेस सेम आहे, त्यामुळे पॉवरची ॲडिशन होईल. पॉवरमध्ये इथं आहे e रेस टू मायनस n लॅम्बडा, इथं आहे मायनस लॅम्बडा. सो मायनस लॅम्बडा एकत्रित दोन्ही ह्याच्यामधून कॉमन घेऊया. सो वी गेट, इथं काय राहणार आहे बघा, n राहील आणि इथं राहील तो म्हणजे फक्त 1. ओके, सो फायनली वी गेट दिस इज इक्वल्स टू e रेस टू मायनस लॅम्बडा कॉमन घेतला, ब्रॅकेटमध्ये राहील n आणि त्यामध्ये फक्त मायनस कॉमन घेतल्यामुळे 1 राहणार आहे. ओके, सो दिस इज n प्लस 1 इंटू लॅम्बडा रेस टू समेशन xi डिवाइड बाय प्रोडक्ट ऑफ xi फॅक्टोरियल. ओके, तर हे झालं जॉईंट डिस्ट्रीब्युशन. आता आपल्याला काय करायचं असतं, तर मार्जिनल डिस्ट्रीब्युशन ऑफ सॅम्पल इव्हॅल्युएट करायचं असतं. ओके, मार्जिनल डिस्ट्रीब्युशन ऑफ सॅम्पल, तर ते कसं काढत असतो मार्जिनल डिस्ट्रीब्युशन ऑफ सॅम्पल, जॉईंट डिस्ट्रीब्युशनचं आपण इंटिग्रेशन घेतलं विथ रिस्पेक्ट टू पॅरामीटर, then we get the marginal distribution of sample. Okay, therefore marginal distribution of sample is f of x is equals to integration over lambda lx lambda pi lambda d lambda. Okay, the joint distribution integrate over lambda. So this is equals to, okay, the Poisson ची रेंज असते, सॉरी, पॉइसन आहे एक्सपोनेन्शियल, आपलं लॅम्बडाचं डिस्ट्रीब्युशन आहे एक्सपोनेन्शियल. सो एक्सपोनेन्शियलची रेंज असते इन बिटवीन 0 to infinity. So lambda is lies in between 0 to infinity. So it is integration from 0 to infinity e raised to minus lambda n plus 1 into lambda raised to summation xi divided by product of xi factorial into d lambda. सो आता प्रोडक्ट ऑफ एक्स आय फॅक्टोरियल कॉन्स्टंट टर्म म्हणजे फ्री फ्रॉम लॅम्बडा आहे, त्यामुळे तो इंटिग्रेशनच्या बाहेर येईल. सो 1 अपॉन प्रोडक्ट ऑफ एक्स आय फॅक्टोरियल कॉन्स्टंट घेतला आणि इंटिग्रेशनमध्ये बाकीच्या टर्म्स. ओके, सो आता इथं ई रेस टू लॅम्बडा एन प्लस 1 ॲज इट इज लिहूया, आणि जी लॅम्बडाची टर्म आहे लॅम्बडा रेस टू समेशन एक्स आहे, त्यामध्ये आपण एक ॲडजस्टमेंट करूया. कोणती ॲडजस्टमेंट आहे बघा ती. सो लॅम्बडा रेस टू समेशन एक्स आहे ॲज इट इज, आणि त्यामध्ये एक प्लस 1 ॲड केला, एक मायनस 1 ॲड केला. ओके, एक प्लस 1 एक मायनस 1, दोन्ही जर कॅन्सल केले तर परत आपल्याला वरची टर्म आहे तशी मिळून जाईल. ओके, सो प्लस 1 मायनस 1 ॲड केलं तर काही एवढा इफेक्ट होत नाही इंटू डी लॅम्बडा. ओके, सो 1 अपॉन प्रोडक्ट ऑफ एक्स आय फॅक्टोरियल ॲज इट इज, आणि हे जे इंटिग्रेशन आहे ई रेस टू इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू इन्फिनिटी ई रेस टू मायनस लॅम्बडा एन प्लस 1 इंटू लॅम्बडा रेस टू समेशन एक्स आय प्लस 1 मायनस 1, तर हे गॅमाचं फंक्शन आहे. ओके, गॅमा फंक्शन ऑलरेडी आपण मागील लेक्चर्समध्ये किंवा SYBSA ला पूर्ण डिस्ट्रीब्युशन आपण शिकलेलं आहे गॅमा डिस्ट्रीब्युशन. ओके, तर हे गॅमाचं फंक्शन आहे. तर आपल्याला काय मिळतं, आपलं फंक्शन कसं असतं बघा, इंटिग्रेशन फ्रॉम 0 टू इन्फिनिटी ई रेस टू मायनस थिटा एक्स एक्स रेस टू एन मायनस 1. ओके, एक्स रेस टू एन मायनस 1 म्हणजे एक्स म्हणजे आपला लॅम्बडा झाला, एन म्हणजे समेशन एक्स आय प्लस 1 झाला, आणि ई रेस टू मायनस थिटा एक्स, एक्स म्हणजे लॅम्बडा आणि थिटा म्हणजे आपला एन झाला. ओके, जर अशी टर्म असेल कुठलं बघा, इंटिग्रेशन 0 टू इन्फिनिटी ई रेस टू मायनस लॅम्बडा एक्स ई रेस टू मायनस थिटा एक्स रेस टू एन मायनस 1 अशी टर्म असेल तर आपण लिहितो गॅमा एन डिवायडेड बाय थिटा रेस टू एन. सो समेशन एक्स आय प्लस 1 म्हणजे तो आपला एन झाला, सो इट इज गॅमा एन, आणि हा लॅम्बडा म्हणजे एक्स म्हणतो आणि एन प्लस 1 म्हणजे आपला थिटा म्हणतो. सो इट इज थिटा रेस टू एन लिहित असतो.
theta raised to n. So this is theta म्हणजे n plus 1 raised to n म्हणजे summation xi plus 1. Okay, so this is marginal distribution of sample. So next आपण posterior distribution calculate करणार आहोत. So posterior distribution of parameter lambda is h of lambda given x is equals to joint distribution divided by marginal distribution of sample. Okay, so joint distribution इथं as it is लिहून घेतलं e raised to minus lambda n plus 1 into lambda raised to summation xi divided by product of xi factorial. हे आपलं जॉइंट डिस्ट्रीब्युशन आहे आणि जे आलेलं मार्जिनल आहे ते त्यांना डिवाइड करूया. सो दिस इज 1 अपॉन समेशन xi फॅक्टोरियल गॅमा समेशन xi प्लस 1 डिवाइडेड बाय n प्लस 1 इंटू समेशन xi. ओके, आता इथं प्रोडक्ट ऑफ xi फॅक्टोरियल दोन्ही एकमेकाला कॅन्सल होतील आणि छेदाचा छेद जर आपण उलटून गुणाकार लिहिला तर इथं आपल्याला फायनली मिळेल बघा e रेज टू मायनस लॅम्बडा n प्लस 1 ॲज इट इज, लॅम्बडा रेज टू समेशन xi ॲज इट इज आणि n प्लस 1 रेज टू समेशन xi प्लस 1 ही टर्म छेदाच्या छेदामध्ये आहे त्यामुळे ती अंशात जाईल. ओके, छेदाच्या छेदामध्ये असल्यामुळे ती अंशात जाईल. सो अंशामध्ये आल्यामुळे ती होईल n प्लस 1 ब्रॅकेट रेज टू समेशन xi प्लस 1 डिवायडेड बाय इथं तर फक्त छेद एकच आहे तो म्हणजे गॅमा समेशन xi प्लस 1. ओके, तो आपण ॲज इट इज इथं घेऊया. ओके, सो फायनली वी गेट द posterior distribution as n plus 1 raised to summation xi plus 1 divided by gamma n plus gamma summation xi plus 1 e raised to minus n plus 1 into lambda raised to summation xi plus 1. आता इथं एक आपण ॲडजस्टमेंट ऑलरेडी केलेली आहे प्लस 1 मायनस 1 म्हणजे लॅम्बडा रेज टू समेशन xi होता ना त्यामध्ये एक प्लस 1 केला एक मायनस 1 केला. ओके, एक प्लस 1 केला एक मायनस 1 केला, काही इफेक्ट होत नाही कारण दोन्ही जर कॅन्सल केले तर परत आपल्याला वरची टर्म किंवा वरची स्टेप आहे तशी मिळून जाते. ओके, सो दिस इज द ओके सॉरी प्रत्येक पेज. ओके, so this is the PDF of gamma distribution. Okay, this is the PDF of gamma distribution with parameter summation xi plus 1 and n plus 1. Okay, so which is the PDF of gamma distribution with parameter n plus 1 and summation xi plus 1. Okay, so we know that under squared error loss function, okay, म्हणजे ज्यावेळी स्क्वेअर्ड एरर लॉस फंक्शन दिलेलं असतं त्यावेळी mean of posterior distribution is the base estimate of parameter lambda or parameter theta. So हे गॅमा डिस्ट्रीब्यूशन आलेलं आहे विथ पॅरामीटर n plus 1 and summation xi plus 1. So its mean or mean of gamma distribution is n divided by theta. So this is summation xi plus 1 divided by n plus 1. Okay, so theta star or lambda star is equals to summation xi plus 1 divided by n plus 1. ओके, सो आपल्याला आता इथं समेशन xi दिलेली आहे ती म्हणजे किती आहे 100 आहे आणि सॅम्पल साईज सुद्धा दिलेली आहे 20 आहे ती. ओके, सो तिचं पुट करूया आपण ती. ओके, सो समेशन xi प्लस 1 म्हणजे 100 अधिक 1 म्हणजे 101 मिळेल डिवायडेड बाय n प्लस 1 म्हणजे 20 प्लस 1 सो इट इज 21. ओके, so 101 divided by 21 is equal to 4.8095. So base estimate of parameter lambda or parameter theta is theta star is equal to 4.8095. Okay, that's it.